डे 32. श्री राम जय राम जय जय राम. श्री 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 राम जय जय राम. जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार. श्री समर्थ कृपेने युनिक अचिव्हर्स समर्थ दासबोध द्वितीय अभ्यासमाला प्रस्तुत करीत आहे. सर्वांचे कल्याण व्हावे हाच शुद्ध भाव आहे. ही द्वितीय अभ्यासमाला 22 दिवसांची असेल. 1 फेब्रुवारी 2025 श्री गणेश जन्मोत्सव ते 22 फेब्रुवारी 2025 श्री रामदास नवमी हा पुण्ययोग साधून 21 दिवस अभ्यास सत्र व दास नवमी दिवशी सिंहावलोकन होईल. श्री राम नाम व तारक मंत्र जपाने प्रतिदिन मंगलाचरण होईल. समर्थांनी 13 अक्षरी मंत्राचे 13 कोटी जप केले आणि अनायासे ही अभ्यासमाला दास नवमीला पूर्ण होईल. या अनुषंगाने मंत्र जपाचे प्रयोजन आहे. दासबोध विचार ह्या सदरात श्री गणेश स्तवन होईल. श्री गणेश जन्मोत्सवाच्या शुभदिनी अभ्यासमालेचा श्री गणेश होतोय. 21 दुर्वांकूर, 21 मोदक, 21 आवर्तने श्री गणेशास प्रिय आहेत. तसाच 21 अभ्यास सत्रांचा सुयोग जुळून आला आहे. अलभ्य लाभ. हे संपूर्ण सत्र श्रीमद दासबोधातील दशक 1 समास 2 श्री गणेश स्तवनाच्या अभ्यासाने परिपूर्ण राहील. हीच गुरुकृपा. सरशेवटी प्रश्नमंजुषा व श्री समर्थ नामाने अभ्यासमालेची सांगता होईल. जय जय रघुवीर समर्थ. प्रथम सत्र. श्री राम. ओम नमो जी गणनायका सर्वसिद्धी फलदायका अज्ञान भ्रांती छेदका बोधरूपा. दासबोध हा ज्ञान ग्रंथ आहे, बोध स्वरूप आहे. त्यामुळे ज्ञानदाता बोधरूप श्री गणेशाचे स्मरण करण्यास प्रारंभ करताना समर्थांनी बोधरूपा असे संबोधिले आहे. स्तवन ओवीचे प्रथम मंत्राक्षर ओम ही स्वयंभू मूळ ध्वनी आहे. एकाक्षरी मंत्र आहे. वैदिक ज्ञानाचे, सनातन धर्माचे, अनंत शक्तीचे, ब्रह्मांडाचे द्योतक आहे. ओंकार ध्वनीत अकार, उकार, मकार ह्या 3 मात्रा आहेत, जी सत्व, रज, तम हे त्रिगुण, ब्रह्मा, विष्णू, महेश हे त्रिदेव, भू, भुव, स्वहा हे त्रिलोक यांचे प्रतीके आहेत. ह्या तिन्ही पलीकडे समानता, समता दर्शविणारे ओंकारातील प्रतीक म्हणजे बिंदू होय. ब्रह्मांडात ओंकार ध्वनीचा अनुनाद नित्य होत असतो. त्यामुळे जीव जेव्हा ओंकाराचे योग्य उच्चारण करतो किंवा ओंकार ध्वनीचा परमोच्च अभ्यास साधना करतो, तेव्हा मूळ ध्वनीच्या प्रभावाने, आकर्षणाने, संकर्षणाने जीव पुलकित, रोमांचित, आनंदित होतो. मनुष्य देहातील कुंडलिनी शक्ती जागृत होण्याची प्रक्रिया अनुभवता येते. ब्रह्मांडात ओंकार ध्वनीचा कायम निनाद होत असल्यामुळे नाद ब्रह्म जागृत असतो. त्यामुळे ओंकाराच्या उच्चारासोबतच शंखध्वनी, वाद्यध्वनी, शब्दध्वनी यामधून निघणाऱ्या लहरी चराचरातील अंतःकरण प्रसन्न करतात. विलक्षण ऊर्जा, चैतन्य निर्माण करतात. हे ओंकार ध्वनीचे वैशिष्ट्य आहे. ओंकार बीजाक्षरात
वाच्यवाचक भाव कायम असल्यामुळे कोणत्याही सृष्टीच्या रचनेच्या सृजनाच्या मुळारंभी ओंकार सहज स्फुरण पावतो, अशी ओंकाराची महती आहे. हाच ओंकार मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा असा सगुण प्रणव श्री गणेश समर्थांनी श्रद्धाभक्तीने वंदिला आहे. ओम नमोजी गणनायका यातील नमोजी ह्या शब्दातील जी हे अक्षर गणनायकाप्रती आदर, प्रेम व श्रद्धाभाव व्यक्त करते. श्रीराम. प्रश्नमंजुषा. ब्रह्मांडाची मूळ ध्वनी कोणती? एकाक्षरी मंत्र कोणता? शुकासारिखे पूर्ण वैराग्य जाचे, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ.